Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. सिंधुदुर्गचे सुपुत्र सुप्रसिद्ध जादूगार वैभव कुमार यांना पुणे इथं झालेल्या राष्ट्रीय जादू परिषदेच्या 7व्या भारतीय जादू संमेलनामध्ये जादू विशारद आणि जादूभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आपल्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामुळे सिंधुदुर्गाचं नाव उज्ज्वल केलंय. वैभव कुमार यांनी अनेक वर्ष महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, बेळगाव, कारवार इथं अनेक ठिकाणी जादूचे प्रयोग केले. त्यांच्या कार्याची दखल घेत पुणे इथं झालेल्या राष्ट्रीय जादू परिषदेच्या 7व्या भारतीय जादू संमेलनामध्ये जादू विशारद जादूभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. शालेय शिक्षण पूर्ण करून त्यांनी हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेऊन 2 स्टार हॉटेल ते गोव्यातील ताज सारख्या 5 स्टार हॉटेलमध्ये अल्प काळासाठी नोकरी केली. परंतु त्यांचं नोकरीत मन रमेना. कलेच्या माध्यमातून देश-विदेशातील लोकांनी ओळखलं पाहिजे, यासाठी कोणत्या तरी विशेष कलेत प्रावीण्य मिळवलं पाहिजे असा त्यांनी ध्यास घेतला. लहान असताना त्यांच्या वडिलांनी अनेक जगप्रसिद्ध जादूगार रघुवीर, सुहानी, आनंद, पीसी सरकार, भैरव यांचे जादूचे प्रयोग दाखवले. त्यामुळे लहान असतानाच जादूगर व्हायचे अशी महत्त्वाकांक्षा त्यांनी त्यांचे वडील रामदास पारकर यांच्याकडे व्यक्त केली. त्यांच्या वडिलांचा सिंधू कलाकार मंच असून त्या माध्यमातून त्यांनी अनेक कलाकार घडवले. अनेक कलाकार व्यावसायिक बनून आपला चरितार्थ चालवतात. परदेशात जाऊन यातील पुढील शिक्षण घ्यायचं असून परदेशात देखील जादूचे कार्यक्रम करून सिंधुदुर्गचं नाव उज्ज्वल करायचंय. जादूगार वैभव कुमार यांना घडवण्यासाठी जादूचे जागतिक प्रशिक्षक सतीश देशमुख यांचं देखील मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. जादूगार कस्तुरे आणि विनयराज अवधूत तसेच ऑल इंडिया मॅजिशियन ग्रुपचं त्यांना सहकार्य लाभलं. अंध, अपंग तसेच वृद्धाश्रम, ज्येष्ठ नागरिक यांच्या संस्थेसाठी विनामूल्य कार्यक्रम करून सामाजिक योगदान दिलं. शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांसाठी जादूतून अंधश्रद्धा निर्मूलन, विज्ञानातून जादू, भोंदू बाबांचे चमत्कार या विषयातून जादू दाखवून समाज जागृतीचं कार्य केलं. अनेक संस्थांनी त्यांना मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केले. महाराष्ट्र अपंग मित्र फेलोशिप संस्था, ग्लोबल मालवणी संस्था मुंबई, विद्यार्थी विकास प्रशिक्षण अकॅडमीतर्फे राष्ट्रीय युवा जादूगार पुरस्कार, इंटरनॅशनल ह्युमन राईट्स जस्टिस फेडरेशन संस्थेतर्फे महाराष्ट्र लोकगौरव पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांना मिळालेत. तसेच जिव्हाळा सेवाश्रम ट्रस्ट, भीमगर्जना बौद्ध मंडळ अशा महाराष्ट्र, गोवा, कर्नाटकातील अनेक संस्थांनी त्यांना आजवर सन्मानचिन्ह प्रदान करून सन्मानित केलाय. या पुरस्कारानं त्यांच्या कारकिर्दीत मानाचा तुरा रोवला गेलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.